नमस्कार, मी समाधान बाळू वारुणसे बोलतो आहे. राहणार त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. माझ्याकडे फार्म ट्रॅकचे नवीनच आता मी 2 ट्रॅक्टर घेतले. एक 4x4 आहे आणि एक साधा ट्रॅक्टर आहे. पहिले पण माझ्याकडे पॉवर ट्रॅकचे 3 ट्रॅक्टर आहे आणि एक 4x4 छोटा ट्रॅक्टर आहे. तर मी हे ट्रॅक्टर कशामुळे घेतले, माझ्याकडे पहिले पण ट्रॅक्टर होते, स्वराज ट्रॅक्टर होते, पण स्वराज ट्रॅक्टरला मेंटेनन्स म्हणजे डिझेल खूप खायची ते. त्याच्यामुळे मी ते ट्रॅक्टर 2 आता कमी केले. तुमच्याबरोबर 3 ट्रॅक्टर घेतले आता मी. तर कारण एवढंच आहे का, डिझेल तुमच्या ट्रॅक्टरचा डिझेल कमी खात आहे, काम जास्त करता. तुमच्या ट्रॅक्टरची वॉरंटी पण आहे, स्वराज ट्रॅक्टरची वॉरंटी 2 वर्षाची, तुमच्या ट्रॅक्टरची वॉरंटी 5 वर्षाची. म्हणजे आमचे डीलर आहे ते पण स्वभावाने रत्नाकर चुंबळे, ते पण म्हणजे आम्हाला चांगले कॉपरेट करते. असं चांगल्या काही गोष्टी तुटली तर आम्हाला ते लगेच मदत करतात. सर्विस चांगली त्यांची. असं एकंदरीत आता तुमच्याकडे टोटल 5 ट्रॅक्टर आहेत. आणि कधीपासून वापरताय तुम्ही एस्कॉर्ट्सचे ट्रॅक्टर? एस्कॉर्ट्स ट्रॅक्टर आम्ही जवळजवळ 20 वर्षापासून ट्रॅक्टर वापरतो. 20 वर्ष झाले आम्हाला. मला वाटतं तुमचा पहिला ट्रॅक्टर तो इकडे उभा आहे, तो एस्कॉर्ट्सचा. ठीक आहे. आणि आज रोजी तुमच्याकडे तो ट्रॅक्टर पकडून 6 ट्रॅक्टर आहेत. 7 ट्रॅक्टर फार्म ट्रॅक ॲटम, पॉवर ट्रॅक 439, आता नवीन FT 50 घेतला आहे त्यांनी, पॉवर ट्रॅक 45 आणि 439 प्लस. एकंदरीत 7 ट्रॅक्टर यांच्याकडे आहेत औरंगजेब साहेबांकडे. साहेब, तुम्हाला आता इन्स्टॉलेशन देण्यात आलं, ट्रॅक्टरच्या बद्दल माहिती सांगितली आली. आम्हाला तुषार मराठेंनी एकदम छानपैकी माहिती सांगितली, एकदम सर्व समजून सांगितलं. याच्या पहिले आम्हाला कोणी सांगितलं पण नव्हतं असं. एवढी सुंदर माहिती त्यांनी आम्हाला दिली. आज आमच्या ड्रायव्हरांना पण त्यांनी एकदम व्यवस्थित समजून सांगितलं. त्यामुळे आमचे ट्रॅक्टरची पण लाईफ वाढणार त्याच्यामुळे. तुम्हाला केअर बटनच्या बाबतीत सांगण्यात आलं. साहेब, केअर बटनबद्दल काय वाटतं तुम्हाला? ट्रॅक्टरला जे बटन दिले ते, हो, ते बटन एकदम सेफ्टीसाठी एकदम चांगलं व्यवस्थित दिलं ते. एकदम दुसऱ्या ट्रॅक्टरला तशी सिस्टीम नाही, या ट्रॅक्टरला त्यांनी चांगली सिस्टीम दिली. असं ठीक आहे साहेब, धन्यवाद.